हाय फ्रेंड्स, आज आपण झटपट होणारे बाजरीचे वडे बघतोय। खूप साधी सोपी रेसिपी आहे। बाजरीचं पीठ जे असतं ते आपण नेहमी हिवाळ्यामध्ये खातो। सध्या हिवाळा सुरू आहे म्हणून ही झटपट रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा। तर त्यासाठी आपल्याला 1.5 कप बाजरीचं पीठ लागणार आहे। पिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता। त्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 कप मेथी घालायची, स्वच्छ धुवून, आणि त्यानंतर ती बारीक कापून घेतली आहे। त्यानंतर अर्धा ते पाऊण कप आपल्याला कोथिंबीर लागणार आहे। तुम्ही यामध्ये वेगवेगळ्या भाज्यासुद्धा ॲड करू शकता। आणि त्यानंतर एक मोठा कांदा मी उभा कापून घेतला आहे आणि तो यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे। अगदी थोडासा हिंग घालूया। अगदी थोडीशी त्यामध्ये आपल्याला हळद घालायची, जे साधारणतः पाव चमचा आपण इथे हळद घेतली आहे। अगदी थोडंसं लाल तिखट घालूया, कारण आपण हिरवी मिरचीसुद्धा इथे वापरणार आहोत। आणि त्यानंतर आलं लसणाची पेस्ट घालायची। आलं थोडंसं कमी घ्यायचं आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या अशा पद्धतीचं मिश्रण आपलं म्हणजे पेस्ट आपल्याला इथे घ्यायची आहे। आणि त्यानंतर हिरवी मिरची कापून घ्या किंवा मिक्सरला फिरवून घ्या। आणि त्यानंतर चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे। 1 चमचाभर आपल्याला तेल किंवा तूप घालायचं आहे। व्यवस्थित हे मिक्स करून घ्या अशा पद्धतीने। आणि लागेल तसं यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण जी मेथी आपण घातली होती, कोथिंबीर घातली होती, ती थोडीशी ओलसर होती। म्हणून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि लागलं तर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि छान घट्टसर असं भिजवून घ्यायचं आहे। मेथीचं प्रमाण, कोथिंबीरीचं प्रमाण हे पिठाबरोबरच असावं, म्हणजे समप्रमाणात असावं, म्हणजे हे वडे खूप टेस्टी लागतात। तर पिठाचं प्रमाण थोडंसं तुम्ही कमी घ्या आणि भाज्या जास्त वापरा। तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं मिश्रण आपलं तयार आहे। छान घट्ट झालं आहे। हाताला हलकंसं तेल लावायचं किंवा पाणी लावायचं आणि छोटासा गोळा तयार करून घ्यायचा। तो व्यवस्थित हातावर मळून घ्यायचा आणि छोटे छोटे आपल्याला वडे तयार करून घ्यायचे। हे वडे थोडेसे पातळच थापायचे आहे, म्हणजे हे छान शिजले जातात। हाताला थोडंसं पाणी लावून घ्या आणि हातावरच हा आपण अशा पद्धतीने थापून घेणार आहोत। तुम्ही प्लॅस्टिकच्या पेपरवर सुद्धा हा थापून घेऊ शकता। तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचा वडा आपला तयार आहे। आणि अगदी 2 चमचे तेलामध्ये हा आपण छान असा शॅलो फ्राय करून घेणार आहोत। तर त्यासाठी पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं। तुम्ही तुपावर सुद्धा हे भाजू शकतात, तुपावर सुद्धा खूप टेस्टी बनतात। तर थोडंसं तेल आपण गरम करून घेतलं आहे आणि त्यावर आपण वडे अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे। गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरच आपल्याला हे दोन्हीही बाजूने व्यवस्थित असे भाजून घ्यायचे। त्यानंतर त्यावर आपण अगदी थोडेसे गावरान तीळ लावणार आहोत। तिळाने खूप छान अशी टेस्ट आपल्या वड्यांना येते। आणि सध्या थंडीसुद्धा आहे म्हणून हलकेसे आपण यावर तीळ अशा पद्धतीने टाकून घ्यायचे। ते व्यवस्थित त्याला चिकटले जातात, त्यामुळे प्रेस करायची सुद्धा गरज पडत नाही, कारण मिश्रण हे आपलं थोडंसं ओलसर आहे। आणि छान असे तीळ व्यवस्थित पसरून घ्यायचे। गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवर 2 ते 3 मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे। त्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा खमंग खुसखुशीत होईपर्यंतही आपण भाजून घेणार आहोत। तर रंग बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आला आहे आणि चवीला तर भन्नाटच लागतात। अतिशय कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारी रेसिपी आहे। मुलं जर बाजरीची भाकरी खात नसतील किंवा बाजरीचं पीठ किंवा वड्या खात नसतील तर ही रेसिपी तुम्ही मुलांना देऊ शकता। खूप झटपट होते ही। तुम्ही तळलेल्या मिरच्यांबरोबर, चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता। अप्रतिम अशी लागते, अशी ही खूप सुंदर लागते। तर छान हलकासा ब्राऊन कलर आला की ते आपण काढून घेऊया। तुम्ही बघू शकता छान खुसखुशीत आणि बाहेरून थोडेसे क्रिस्पी आणि आतून तुम्ही बघू शकता हलकेसे मऊसर असतात आणि चवीला भन्नाट लागतात। नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू।